नमस्कार, मी डॉक्टर जीवन लाडी, आय सर्जन फ्रॉम पुणे. मोतीबिंदू किंवा कॅटरॅक्टच्या शस्त्रक्रियेनंतर शिंक आली तर चालते का? खरं तर शिंक ही नॅचरल प्रोसेस आहे. अवॉइड करणं बऱ्याच वेळेला अवघड असतं. आता नवीन प्रकारची अद्ययावत जी शस्त्रक्रिया आहे ज्याच्यामध्ये टाके घेतले जात नाही, ज्याच्यामध्ये जखम पण खूप छान असते, छोटी असते आणि लवकर भरते. त्यामुळे आपल्याला जर का शिंक आली तर डोळ्याला काहीही धोका नाही. धन्यवाद.